इंडिया आप तक समाचार कड़वा लेकिन सच। रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है। 2019 ला ज्यावेळेला माझं तिकीट कापलं गेलं होतं, त्यावेळेला उमेश दादांना भारतीय जनता पार्टीकडनं तिकीट दिलं गेलं होतं, त्यावेळेला त्यांच्या पाठीमागे ही बहीण खंबीरपणे उभी होती आणि त्यावेळेला त्यांना प्रचंड मताधिकाराने आम्ही सगळ्यांनी मिळून, नेत्यांनी मिळून सगळ्यांनी निवडून दिलं होतं आणि मला पूर्णपणे आजही विश्वास आहे की दादा असं काही पाऊल उचलणार नाही। आज त्यांची बहीण उभी आहे, या बहिणीच्या पाठीमागं हा माझा भाऊ खंबीरपणे उभा राहतो। मला तर काही अजून माहिती नाही आहे, पण मला विश्वास अजून हाच आहे की दादा माझ्या पाठीमागं उभं राहतील। भारतीय जनता पार्टीचं केडर जे आहे त्याच्यात मुशीमध्ये तयार झालेला माणूस सहजात सहजी विचारशी प्रतारणा करत नाही, तत्वाशी तडजोड करण्याची पद्धत नसते, तत्वाशी तडजोड होत नाही आणि मला विश्वास आहे की असं काही घडणार नाही।